नमस्कार. आज आपण खूप एका वेगळ्या कामासाठी आपण जमलोय. आपण सगळेजण कोकणावरती अत्यंत प्रेम करणारे सगळेजण लोक आहोत आणि कोकणाचा कॅलिफोर्निया जर का आपल्याला करायचं असेल तर ते येथे काही नवीन स्टार्टअप मधले जे उद्योजक आहेत हे सगळे करू शकतील. आजचं वैशिष्ट्य म्हणजे आज आपण कोकणवाला डॉट इन ही नावाची जी साईट आहे याचं ओपनिंग करण्यासाठी आपण सगळे जमलेलो आहोत. मी रवींद्र प्रभुदेसाई आज खरा या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला खास निमंत्रित होतो आणि येणार होतो, पण नेपाळमध्ये कायदेशीर अडचण निर्माण झाल्यामुळे मला नेपाळला जावं लागतंय. त्याबद्दल मी सगळ्यांचा दिलगीर आहे. पण माझ्या अत्यंत चांगल्या शुभेच्छा कोकणवाला डॉट इन या वेबसाईटसाठी आहेत. त्याचं कारण म्हणजे प्रदीप नरे हे आमचे खास मित्र आहेत आणि आपण जसं सगळे कोकणावरती प्रेम करतो तसेच एक प्रेम करणारी व्यक्ती आहे. आणि कोकणवाला डॉट इन म्हणजे नाव सुद्धा एवढं सुंदर आहे की कोकणवाला म्हणजे आपण जसं नवा एखादा डबेवाला असतो आपण सगळ्यांच्या घरी जे 1,00,000 डबे ते पोहोचवतात तसे कोकणवाला ही कोकणचा मेवा असेल. कोकणांची जी काही आपण म्हणूया की त्याचं जी काही हॉटेल आहे त्याचबरोबर रिसॉर्ट्स आहे अशा सगळ्या प्रकारची विक्री किंवा त्याची उपलब्धी ह्या पोर्टलवरनं होणार आहे. आणि ही जी वेबसाईट आहे ही B2B प्रकारची पण आहे आणि B2C प्रकारची सुद्धा आहे. म्हणजे आपल्याला डायरेक्ट कन्झ्युमरनं सुद्धा इथे लॉग इन करता येईल आणि या सेवा घेता येतील. आणि त्याचप्रमाणे आपल्याला जे कंपनी असेल म्हणजे जे हॉटेलचे मालक आहेत रिसॉर्टचे मालक आहेत किंवा ज्यांची लोणची असतील पापड असतील काही आंब्याचे पदार्थ असतील काजूचे पदार्थ असतील हे सगळे पदार्थ आपल्याला या इकडे आपण उपलब्ध करू शकतो आणि ऑनलाईन प्रकारे याची विक्री होणार आहे. आपल्याला वाटतं की बघितलं आपण की जगातला सगळ्यात मोठा अमेझॉन हा जो ब्रँड आहे हा सुद्धा काय करतोय तर वेगवेगळे इलेक्ट्रॉनिक्स गुड्स असतात वेगवेगळे प्रॉडक्ट असतात ब्युटी प्रॉडक्ट असतात असंख्य लाखो प्रकारचे प्रॉडक्ट आहेत हे ऑनलाईन विक्री करून त्यांचं तर आपण टर्नओव्हर ऐकलं तर आपण हटकून जाऊ. मग आपण एखाद्या छोट्या उद्योजकाने हा प्रयत्न का करू नये असं प्रदीप नरेच्या मनामध्ये आणि त्यांच्या टीमच्या आलं. आणि हे अत्यंत सुंदर आपण बघतोच की वेबसाईटवरती किंवा त्याचं जे डिझाईन आपण बघितलेलं आहे की कोकणातल्या नारळाची झाडं दाखवलेली आहेत रांगोळ्या दाखवलेल्या आहेत कोकणची संस्कृती त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि जे कोणी त्यांच्याशी निगडीत आहेत या सगळ्यांना त्यांनी या पोर्टलवरती अंतर्भूत करून घेतलेलं आहे. मला असं वाटतं कोकणातली अशा प्रकारची पोर्टल किंवा अशा प्रकारची वेबसाईट ही मला असं वाटतं बहुतेक पहिलीच असावी आणि त्याचा लाभ आपण जास्तीत जास्त सगळ्यांनी घेतला पाहिजे. त्यांच्याशी जेव्हा माझं बोलणं झालं माझ्या ऑफिसमध्ये आले होते सुमारे 500 ते 1,000 लोकांचं ते रजिस्ट्रेशन त्याच्यामध्ये करतायत. म्हणजे दिननाळे जे काही उत्पादक असतील की अगदी ठाण्यापासून ते अगदी सिंधुदुर्गापर्यंत आणि अगदी रत्नागिरीपासून ते महाडपर्यंत असे सगळे जे काही उत्पादक असतील तर कोकणचा मेवा कोकणची जी काही आपण सौंदर्य सृष्टी सौंदर्य आहे ते सगळं आपल्याला इथे अनुभवता येणार आहे. आणि जगामधल्या सर्व पर्यटक सर्व खवय्ये सर्व कन्झ्युमर पर्यंत हे पोहोचणार आहे. हे अत्यंत महत्वाचं आहे की याला काही बंधन नाही. पोर्टलला आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की वेबसाईट मोबाईलवरनं कॉम्प्युटरवरनं सगळेजण बघू शकतात आणि मला असं वाटतं तेच अत्यंत महत्वाचं आहे. सॅम्पलिंग त्याच्यानंतर त्या गिफ्ट देणं प्रॉडक्ट आणि त्याचा फीडबॅक घेणं त्याचं छोटं छोटं हँडबिल बनवलं पेपरांमधून रेडिओमधून किंवा होर्डिंगमधनं जर का आपण जाहिरात केली तर आपली प्रोडक्ट आपण विकू शकतो. कोकणमधल्या लोकांना आपण आता बघतोय मिठाईवाले असतात तर ते मिठाईवाले काय करतात पहिले दुकानामध्ये गेल्यानंतर पहिलं त्या काजू कतली असेल पेढा असेल तसा एक तुकडा आपल्याला तोडून देतात. बऱ्याचदा आपल्याला आपण ते मराठी उद्योजक असतो किंवा व्यापारी असतो हे आपण सॅम्पल द्यायला सुद्धा आपण काकू करतो तर असं आपण करता कामा नये. तर आपल्या दुकानामध्ये कोणी जर काही गिराईक आलं तर त्याला पहिल्यांदा आपण ते आपलं जे काही उत्कृष्ट प्रोडक्ट असेल त्याचा एक तुकडा तोडून दिला पाहिजे. मग चकली असेल शंकरपाळा असेल काही जे काही आपण विकत असू ते आणि मग ते खाल्ल्यानंतर 90 किंवा 90 मी तर म्हणतो की 80 लोक तरी तुमचं प्रॉडक्ट काही ना काहीतरी छोटं मोठं विकत घेणार तर ही एक ट्रिक आहे असं मला वाटतं आणि ती आपण ती हे करण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. दुसरी गोष्ट असं मला वाटतं की आपण उद्योजक जे असतो ते एक छोट्या प्रमाणावरतीच आपण आपल्या गावामध्येच फक्त आपण विक्री करतो. म्हणजे जर का मी पितांबरी फक्त ठाण्यामधल्या ठाण्याच्या दुकानदारांना ठाण्यासाठीच एखादा डिस्ट्रीब्युटर आम्ही जर का नेमला असता तर चाललं असतं आणि किंवा मुंबई पुरतं जर का मर्यादित ठेवलं असतं तर आपण असं बघितलं पाहिजे की समजा मी महाडमधला उद्योजक आहे मी रत्नागिरीमधला आहे मी राजापूरमधला आहे तर माझ्या मी ब्रँचेस कशा काढेन.
तर आपण जर आपल्या ब्रँचेस कोकणामध्ये किंवा आपण मुंबईमध्ये, कारण कोकणचा मेवा कोकणमध्ये जर का विकला तर त्याला काही अर्थ नाहीये. तर आपण जर का आपण कोकणचा मेवा जर का पुण्यामध्ये विकला, कोकणचा मेवा कोल्हापूरला विकला, कोकणातली सृष्टी सौंदर्य जर का आपण नागपूरला जर का आपण विकू शकलो, दिल्लीला विकू शकलो, तर हे प्रोडक्ट आपली नक्की जाऊ शकतात तिकडे सुद्धा. तर असा आपण प्रयत्न केला पाहिजे. आणि आपल्या गावातच न राहता जर का आपण त्याचे आपली विक्री प्रतिनिधी आपण जर का काही टायअप केले, किंवा आता कोकणच्या काही मीडिया जे हे असतील, कोकणच्या सप्लिमेंट्स असतील, तर त्याच्यामध्ये जर का आपण आपल्या जाहिराती छोट्या छोट्या दिल्या, आपला काही धंदा खूप मोठा नसेल, तर मला असं वाटतं की मीडियाचं महत्व अत्यंत मोठं आहे. आपल्या उदाहरण असलेलं त्याचं वैशिष्ट्य की त्याच्यामुळे आपलं उत्पादन खूप चांगलं आहे, किंवा आपलं हॉटेल असेल तर त्या हॉटेलमध्ये मला समुद्र दिसतो का, किंवा आजूबाजूला झाडं कशी आहेत, का स्विमिंग पूल आहे का, स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आहे, हे आपण तिथे ज्याला आपण युनिक सेलिंग प्रोपोजिशन असं म्हणतात मार्केटिंगच्या भाषेमध्ये, तर ते जर का आपण त्याच्यामध्ये मेन्शन केलं किंवा ते जर का आपण दाखवलं सांगितलं, तर मला असं वाटतं आपली जी काही उत्पादन आहे ही नक्कीच नुसती महाराष्ट्रातच नाही तर जागतिक पातळीवरती जाऊ शकते. तर आज आपण असं ठरवूया की कोकणातले जे काही आपले सगळे उद्योजक आहेत त्यांनी स्वतःचं उत्पादन असेल, स्वतःचे काही ते कोलॅबरेशन आपण केलं पाहिजे. तर कोकणवाला .in च्या बरोबर आपण जर का कोलॅबरेशन केलं, त्यांचं जे काही त्याचं थोडंफार कमिशन असेल किंवा त्यांचं जे काही पोर्टलवरती घेण्याचे काही चार्जेस असतील, तर ते आपण दिलं पाहिजे, कारण ती एकमेकांची जाहिरातच आहे. आणि त्यांच्याशी आपण टायअप करून किंवा एवढी विक्री झाली तर आम्ही तुम्हाला देऊ असं, म्हणजे बेसिकली थोडंसं काही पैसे आणि त्यांच्या जे काही टर्म्स असतील त्याच्यामुळे जर का आपण केलं, तर मला असं वाटतं की धंदा आपला वाढण्यासाठी खूप त्याची मदत होऊ शकेल. आणि कोकणवाला .in यांच्याकडे असं का 10-20 उद्योजक आले, तर या साईटचा त्यांनी जो काही खर्च केलेला आहे त्यांना सुद्धा अजून ते इथे उद्योजक येण्यासाठी, अजून कोकणामधील प्रॉडक्ट तिथे येण्यासाठी त्यांना पण मदत होईल. आणि आपण ज्याला म्हणतो मॅनेजमेंट म्हणतो की विन विन सिच्युएशन हे तयार होईल. आणि कोकणचं जे अत्यंत निसर्गरम्य जे काही रूप आहे की तिथे आल्यानंतर जो काही आपला शेणवटा भागवटा निघून जातो आणि पुन्हा एकदा आपल्याला नवी उमेद मिळते. कोकणातली जी प्रॉडक्ट आहे ती प्रॉडक्ट जर का आपण खाल्ली तर ती त्याचं जे काही चव आहे ती अवीट अशा प्रकारची त्याची गोडी आहे. आजूबाजूला जे काही पशुपक्षी आपल्याला बघायला मिळतील आणि एक मोकळं आणि शुद्ध हवा, आपण बघतो की मुंबई ठाण्याच्या जेव्हा पेपरात वाचत असतो की हवेचं प्रदूषण आहे, धुळीचं खूप प्रमाण आहे, तिथे झाडं आणि भरपूर निसर्ग असल्यामुळे तिथे हे सगळं कार्बन डायऑक्साईड किंवा धुळीचं प्रमाण अत्यंत कमी आहे. तिथे निर्णया ठिकाणी नद्या असतील त्याचा सगळ्याचा आपण या डोंगर आहे सगळ्याचा आनंद घेतला पाहिजे. आणि आपण सगळ्यांनी कोकणवाला .in यांच्या बरोबर आपण जोडणं आवश्यक आहे. अनेक जे उद्योजक आहेत त्या सगळ्यांना त्यांचा प्रॉडक्ट हा फक्त आपल्या गावात न राहता खूप मोठा होण्यासाठी पितांबरी आणि आमच्या सगळ्या परिवाराकडनं अनेक अनेक शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद. जय भारत.